Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. 10वीची परीक्षा 21 मे सावन सुरू जाता. सुधारित टाइम टेबल आसा ते अशें: 21 मे सकाळी 9 ते 11 प्री वोकेशनल, 22 मे सकाळी 9 ते 11 NSQF, 23 मे सकाळी 9 ते 11:30 पहिली भास, 26 मे सकाळी 9 ते 11:30 गणित, 27 मे सकाळी 9 ते 11:30 दुसरी भास, 28 मे सकाळी 9 ते 11:30 तिसरी भास, 29 मे सकाळी 9 ते 10:30 सोशल सायन्स 1, 30 मे सकाळी 9 ते 10:30 सोशल सायन्स 2, 1 जून सकाळी 9 ते 11:30 विज्ञान, 2 जून सकाळी 9 ते 11 चित्रकला, 3 जून सकाळी 9 ते 11 वर्ड प्रोसेसिंग, 4 जून सकाळी 9 ते 11 बेसिक फ्लॉरिकल्चर, 5 जून सकाळी 9 ते 11 फंडामेंटल ऑफ बेकरी, 6 जून सकाळी 9 ते 11 डेस्कटॉप पब्लिशिंग. 20 ते 22 मे 12वीचे उरिल्ले पेपर आसतले. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.